हॅलो एव्हरीवन, वेलकम टू आवर युट्यूब चॅनल. तर आज आपण बघणार आहोत 15 दिवस आपल्या एक्झामला बाकी आहेत. आज आपले ऍडमिट कार्ड वगैरे तुमच्या हातात आले असतील. आज आहे 8 तारीख 8 फेब्रुवारी आणि एक्झाम आहे 22 फेब्रुवारीला. फक्त 15 डेज तुमच्या जवळ आज आहेत. या 15 दिवसामध्ये तुम्ही नेमकं स्ट्रॅटेजी कोणती वापरली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे असं जेणेकरून तुम्ही एक चांगला स्कोर मिळवू शकता. आता आपण जर बघितलं तर 3 प्रकारचे विद्यार्थी किंवा 3 प्रकारचे स्टुडंट्स आपल्याला बघायला मिळतील, ज्यांनी एकतर सिलेबस जो आहे फर्स्ट जे मुलं आहेत ते ज्यांनी सिलेबस पूर्ण कंप्लीट केला असेल किंवा मग त्यांनी एक चांगल्या प्रकारची तयारी आपण म्हणू शकतो की केली आहे. दुसऱ्या नंबरचे विद्यार्थी ज्यांनी थोडंफार वाचलं आहे किंवा मग ठीक आहे त्यांना माहित होतं एक्झाम आहे, मग ते सिरियस होते नव्हते तरी पण. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचे स्टुडंट्स ज्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाही आणि आता त्यांना याच 15 दिवसात काहीतरी करायचं आहे. तर या तिन्ही प्रकारच्या स्टुडंटसाठी आपण जी स्ट्रॅटेजी आहे ती आज बघणार आहोत. ओके, तर या 15 दिवसात आपण नेमकं केलं काय पाहिजे की जेणेकरून तुमचं रिव्हिजनही होईल आणि तुम्हाला एक चांगला स्कोर सुद्धा मिळेल. मग ते स्टुडंट्स ज्यांनी त्यांचा सिलेबस पूर्ण कंप्लीट केला आहे, ओके, ते स्टुडंट ज्यांनी थोडाफार त्यांचा सिलेबस कंप्लीट केला आहे आणि ते स्टुडंट ज्यांनी आतापर्यंत काहीच केलं नाहीये बट तरी पण या तिघांसाठी एकच प्रकारची स्ट्रॅटेजी आता जी काम करणार आहे ती म्हणजे ज्यांचं कंप्लीट आहे त्यांना नो डाऊट की त्यांनी आतापर्यंत चांगला सिलेबस बघितला असणार आहे. त्यांनी सगळा काय काय टॉपिक्स आहेत काय काय नाही तुम्ही बघून झाले असतील. त्यामुळे तुमच्यासाठी आता फक्त प्रॅक्टिस, मोस्ट इम्पॉर्टंट प्रॅक्टिस. तुम्हाला माहिती आहे रिझनिंग आणि मॅथ्स हे दोन्ही टॉपिक असे आहेत जिथे तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचे आहे. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढे तुमच्या स्कोअरमध्ये वाढ होणार आहे. त्यानंतर ज्यांनी आतापर्यंत थोडाफार सिलेबस बघितला आहे किंवा नाही, आता तुम्ही जर वेळ आहे तुमच्याकडे 15 दिवस, या 15 दिवसामध्ये माझं म्हणणं असेल की पहिले 4-5 दिवस तुम्ही आता तुमचा जो सिलेबस आहे त्या सिलेबस मधले मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक, मोस्ट इम्पॉर्टंट किंवा मग आपण असं म्हणू शकतो जे क्वेश्चन आपल्याला वारंवार दिसतात, ज्या टॉपिकवर आपल्याला क्वेश्चन जास्त वेळेस दिसतात, किंवा मग जसं आपण जर मॅथ घेतलाय, मॅथ मध्ये 18% जे वेटेज दिले 18% ते आहे ऑपरेशन्स ऑन नंबर. हा एक मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे मॅथ मधला. सेम त्यानंतर तसं नंबर वर्क आहे, बट आता जर तुम्हाला वेळ आहे, वेळ तुमच्याकडे नाहीये आणि तुम्हाला करायचंय फक्त रिव्हिजन, त्यानंतर आहे जॉमेट्री. याला दिला आहे 22% वेटेज. त्यानंतर मेन्सुरेशन 16% वेटेज मेन्सुरेशनला दिले. त्यानंतर अल्जेब्रा इथेही तुम्हाला 16% वेटेज आहे. मग हे 4 टॉपिक जे मॅथ मध्ये इम्पॉर्टंट आहे, ओके, हे 4 कंप्लीट करायचे तुम्हाला मॅथ मध्ये. त्यानंतर कंप्लीट म्हणजे आता तुम्ही पूर्ण सिलेबस तर कव्हर नाही करू शकणार, मग यामध्ये तुम्हाला काय करायचंय, हा सिलेबस फक्त तुम्ही नोट करून घ्या जो इम्पॉर्टंट आहे, कारण की वेटेज भरपूर आहे. पर्सेंटेज जेवढे पर्सेंटेज दिले त्याला 2.5 करायचे, तेवढे तुम्हाला क्वेश्चन विचारले जाणार आहे. त्यानंतर आहे इंग्लिश. आता इंग्लिश मध्ये सगळ्यात महत्वाचा व्होकॅब्युलरी दिले त्यांनी 16% वेटेज. आता व्होकॅब्युलरी मध्ये काय करायचं तुम्हाला, एकतर सिनोनिम, अँटोनिम, वन वर्ड सबस्टिट्यूशन या गोष्टी आहेत. तुम्ही आता ते करणं तर तुम्हाला पॉसिबल नाहीये. तुम्ही जर आतापर्यंत बघितलं असेल तर ठीक, किंवा मग हा टॉपिक मला नाही वाटत आता कम्प्लीट होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही या टॉपिकला जरी वेटेज दिलेला आहे बट तरी तो सध्या तुम्ही मागे ठेवा. याच्यावर काय करायचं ते मी सांगते तुम्हाला, ओके. त्यानंतर आहे लँग्वेज स्टडी. यावर 24% वेटेज तुम्हाला इथे दिलं आहे. महत्वाचा टॉपिक आहे हा आणि मला वाटतं की हा तुम्ही केला पाहिजे. मिनिमम तुम्ही आता थोडंसं वरून जाते 1-2 दिवसात, एका दिवसात जर तुम्ही हे केलं तर बेटर राहील.
त्यानंतर क्रिएटिव्ह रायटिंग. क्रिएटिव्ह रायटिंग इथं पण तुम्हाला दिलेलं आहे जवळपास 16% वेटेज आहे इथं पण. आता हे जास्त काही मॅटर नाही करत, कारण की जर इंग्लिश मिडियमचे स्टुडंट असतील तर त्यांना इथं काही फार जास्त फरक नाही पडणार आहे, आणि मराठी मिडियमचे स्टुडंट असतील तर मला नाही वाटत तो फरक पडेल, कारण की इथं तुम्हाला विचारणारे एक तर पॅसेज देतील, किंवा आपण बघितलं होतं लास्ट टाइम आपण 5th चा जो क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केला होता त्यामध्ये आपण बघितलं होतं की आपल्याला एक ऍडव्हर्टाइजमेंट वगैरे ते देतात, आणि त्यानंतर त्यावर 1-2 क्वेश्चन आपल्याला खाली फॉर्म करतात. त्याच्यामुळे हाही टॉपिक तुम्हाला आता फार जास्त करायची गरज नाही पडणार. ओके, क्रिएटिव्ह रायटिंगचा हा पण सिलेबस बऱ्यापैकी कव्हर झाल्यासारखाच असतो. नॉर्मली तुमचं रीडिंग किती फास्ट आहे आणि किती तुम्ही अंडरस्टँड करता इंग्लिशला हे मॅटर करतं. त्यानंतर आहे रीडिंग स्किल. सेम इथं पण तेच आहे, 20%चं वेटेज तुम्हाला भरपूर वेटेज दिले इथं. ठीक आहे, 20% म्हणजे तुम्हाला 10 क्वेश्चन्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. आता जर हे 10 क्वेश्चन्स तुम्हाला इथं सॉल्व्ह करायचे, तुमचं रीडिंग स्किल चांगलं असलं पाहिजे, आणि ते मला नाही वाटत की आता या वेळेला तुम्ही करणं गरजेचं आहे. पण तुम्ही जर रीड करत असाल त्या सगळ्या गोष्टींवर सगळ्यात महत्वाचं काही असेल तर ते म्हणजे क्वेश्चन सॉल्व्ह करणं. हा आहे की टॉपिक. ठीक आहे, फक्त ही एकच गोष्ट आहे जी आता तुम्ही 15 दिवसात व्यवस्थित केली पाहिजे. तुम्ही थोडंफार एक दिवस देऊन या सगळ्या टॉपिकला कव्हर करू शकता. ठीक आहे, त्यानंतर रिझनिंग, इंटेलिजन्स. इंटेलिजन्स मध्ये कॉम्प्रिहेन्शन जे की ऑलरेडी तुमचं झालेलं असेल, त्यानंतर आहे क्लासिफिकेशन, त्यानंतर कोरिलेशन 10% म्हणजे 5 क्वेश्चन्स तुम्हाला याच्यावर बघायला मिळतील. त्यानंतर आहे सिरीज किंवा ऑर्डर, इथं पण तुम्हाला 10% वेटेज दिला आहे त्यांनी. ओके, या 3 महत्वाच्या गोष्टी. त्यानंतर आहे लॉजिक अँड कन्क्लुजन. इथं दिलं त्यांनी 12%चं वेटेज, 6 क्वेश्चन्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. त्यानंतर पझल्स 14%, पझल्स अँड ब्रेन टीजर्स. ओके, हे महत्वाचे टॉपिक जे की तुम्हाला रिझनिंग मध्ये आता मला वाटतं की यातले तुम्ही जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला बेटर राहील. या सगळ्या गोष्टींवर जर तुम्ही करू शकत असाल तर टेस्ट आतापर्यंत तुम्ही ऍक्च्युली हे करायला पाहिजे होतं, बट जरी तुमच्याकडे आता वेळ नाहीये पण 5 डेज मिनिमम 5 डेज तुम्ही या गोष्टीसाठी देऊ शकता. टॉपिक रीड करायचा, हे फक्त 6 टॉपिक आहेत, 6 टॉपिक 3-3-6 टॉपिक आहेत. हे 6 टॉपिक्स तुम्ही कंप्लीट करा, त्या प्रत्येकाच्यावर टेस्ट सोडवा. मिनिमम 100 क्वेश्चन्स टेस्टचे तुम्ही सॉल्व्ह करा. ओके, एवढे जर तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह केले ना प्रत्येक टॉपिकवर, जेवढे आपण मॅथचे बघितले आता, मराठीच्या टॉपिकवर काही एवढे गरज नाही आणि इंग्लिशच्या पण नाही. तुम्ही फक्त 5 मॅथ आणि रिझनिंग या दोन्ही टॉपिकवर तुम्ही जर का 100 प्रत्येक टॉपिकचे 100 क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केले तर तुम्हाला एक चांगला फायदा मिळेल. ठीक आहे, आणि बऱ्यापैकी तुमचं सिलेबस पण कव्हर होऊन जाईल. त्यानंतर मिरर इमेज वगैरे हे सगळ्या गोष्टी तुम्ही लॉजिक लावून पण सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, बाकीचे कोड लँग्वेज 6% वेटेज, पिरॅमिड्स अँड स्ट्रक्चर त्यावर 4%. त्यानंतर आहे मराठी. ओके, लास्ट. मराठीचा पहिला जो टॉपिक आहे तो म्हणजे आकलन. 3च टॉपिक आहे त्यात. आकलन 24%, त्यानंतर शब्दसंपत्ती 24% आणि व्याकरण इथं आहे जवळपास 48%. म्हणजे किती होत आहे ते लगभग जवळपास 24 क्वेश्चन्स. 25चं
25 क्वेश्चन्स तुम्हाला इथं मराठीवर दिसणार आहेत. त्यापैकी जवळपास 12 ते 13 प्रश्न तुम्हाला जे आहेत ते मराठीवर बघायला मिळतील व्याकरणामध्ये. ठीक आहे, तर मराठीमध्ये एवढंच आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे. सिलेबस एवढा कव्हर करा तुम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं, जसं मी आताच तुम्हाला सांगितलं की टेस्ट सिरीज, आता टेस्ट करण्यावर फार जास्त मला नाही वाटत की तुम्ही केलं पाहिजे. व्होकॅब्युलरी तुम्ही जे म्हणताय, आता व्होकॅब्युलरी आता तर करू शकत नाही तुम्ही, 15 दिवसात काय करणार, किती व्होकॅब्युलरी. 2021, 22 हे मागचे 5 इयर यांचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. MSME पुणे या वेबसाईटवर जायचंय तुम्हाला. ठीक आहे, या वेबसाईटवर तुम्हाला प्रत्येक इयरचा 2021, 22, 23, 24 आणि 25 5 वर्षाचे मागचे क्वेश्चन पेपर तुम्हाला मिळतील. इथं MSME डायरेक्ट टाईप करायचं, गुगलला जायचं MSME पुणे, त्यानंतर तिथं लिहिलेलं असेल तुम्हाला एक स्कॉलरशिप बद्दल सांगितलेलं असणार आहे. तुम्ही 8 किंवा 5 सध्या एक्झाम जी आहे ती 8 आणि 5th स्टँडर्डच्या मुलांची एक्झाम आहे 22 फेब्रुवारीला. ओके, ज्यांच्यासाठी आपण बोलतोय स्कॉलरशिप, तिथं स्कॉलरशिपच्या जेव्हा तुम्ही एंट्री कराल तिथं तुम्हाला दिसतील प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर. प्रत्येक इयरचा तुम्हाला क्वेश्चन पेपर, या 5 वर्षाचे क्वेश्चन पेपर तुम्हाला घ्यायचे. ठीक आहे, या 5 क्वेश्चन पेपर मध्ये तुम्ही डेली एक क्वेश्चन, पेपर 1 आणि पेपर 2 तुम्हाला इथे मिळणार आहे. 1 आणि 2, मग 5 वर्षाचे किती होत आहेत तुमच्याकडे, जवळपास 10 क्वेश्चन पेपर होत आहेत. टेन क्वेश्चन पेपर होत आहेत तुमच्याकडे. हे 10 एक मिनिट. ओके, क्वेश्चन पेपर तुम्हाला कसे डाउनलोड करायचे ते आता तुम्हाला समजलं असेल. ओके, त्यानंतर आता तुम्हाला करायचे क्वेश्चन पेपर सॉल्व. कधी सॉल्व करणार तुम्ही, आय थिंक 11 फेब पासून तुम्ही डेली एक क्वेश्चन पेपर सॉल्व करू शकता, किंवा मग हे 10 फेब. ओके, 2 दिवसानंतर तुम्ही पेपर सॉल्व करायला घेऊ शकता. पेपर सॉल्व करायचं कसं आहे, फर्स्ट पेपरचा टाइम काय तुमच्या 11 to 12:30 आणि सेकंड आहे 2 to 3:30. हा तुमच्या क्वेश्चन पेपरचा टायमिंग असणार आहे. ज्या वेळेला तुम्ही पेपरला जाल त्यावेळेला या टायमिंग मध्ये तुम्हाला क्वेश्चन सॉल्व करायचा आहे. पेपर 2, आता तुमचा जर क्वेश्चन पेपर सॉल्व करून झालाय, तुम्हाला सॉल्व करायचं 10:30 पर्यंत, 10:30 मॉर्निंग. आज तुम्ही पेपर 1 सॉल्व करत आहात, पेपर 1 तुम्हाला आज सॉल्व करायचा 11 वाजता. असं समजा की आज 10 तारीख आहे किंवा उद्या आजपासून जेव्हाही तुमच्याकडे हा व्हिडिओ येईल त्यावेळेस तुम्ही क्वेश्चन पेपर सॉल्व करायला घेताय आणि पेपर 1 तुम्हाला सॉल्व करायचं 10:30 पर्यंत तुम्ही रिवाइज करणं गरजेचं आहे. ओके, रिवाइज काय करणार तुम्ही, तुमचा फर्स्ट पेपर, जर तुम्ही फर्स्ट पेपर घेताय, फर्स्ट पेपर मध्ये काय, मराठी किंवा इंग्लिश, त्यानंतर मॅथ्सचे फॉर्म्युले पहा, मराठीचं काय जे असेल ते सिनोनिम अँटोनिम वगैरे तुम्ही जे आतापर्यंत नोट्स काढले असेल तर ते रिवाइज करा, किंवा मग इंग्लिश मीडियम वाल्यांचा जो आहे हा इंग्लिश मीडियम वाल्यांचा फर्स्ट पेपर इंग्लिश असणार आहे. सेकंड पेपर हा मराठी आहे. मराठी मीडियम वाल्यांचा फर्स्ट मराठी आणि सेकंड इंग्लिश असणार आहे. ओके, सेमच आहे, काही फरक नाही पडत. ठीक आहे, इथं तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे, नेमकं पेपरला काय येणार आहे याची एक स्ट्रॅटेजी. त्यानंतर फर्स्ट पेपर तुम्ही जेव्हा द्याल, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला या गोष्टी कळतील. ज्यांनी या आधी पेपर किंवा टेस्ट सिरीज दिली असेल त्यांना तर ठीक आहे, त्या गोष्टीचा अंदाज असेल, पण ज्यांनी पेपर आतापर्यंत दिला नाही त्यांना एक गोष्ट महत्वाची लक्षात येईल, ती म्हणजे टाइम मॅनेजमेंट. काय टाइम मॅनेजमेंट, क्वेश्चन पेपर आहे तुमचा 75 क्वेश्चन्स आणि तुमच्याकडे टाइम किती आहे, 1.5 hour.
या 1.5 तासामध्ये तुम्हाला 75 क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. मग तुम्हाला फर्स्ट पेपर दिल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमचा क्वेश्चन पेपर हा 1.5 तासात फक्त 50 किंवा 60 किंवा 70 क्वेश्चन कंप्लीट केले तुम्ही आणि बाकीच्या क्वेश्चनला तुम्हाला टाइमच नाही मिळाला. असे भरपूर असतील ज्यांना 50 क्वेश्चन झाले, 60 क्वेश्चन झाले, 70 क्वेश्चन झाले. हा क्वेश्चन पेपर तुम्हाला रिअलाइज होईल की तुम्हाला नेमकं कुठं इम्प्रूव्ह करायचं आहे, हे महत्वाचं आहे. हा क्वेश्चन पेपर तुम्हाला सांगेल की तुम्ही कुठं वीक आहात, तुम्हाला कुठं नेमकं स्वतःवर काम करण्याची गरज आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं महत्वाचं आहे. आता झालं हे, ठीक आहे, टाइम मॅनेजमेंट तुम्हाला समजलं की ठीक आहे माझ्या ह्या चुका झाल्या माझ्याकडनं. आता तुम्हाला काय करायचंय, पेपर सॉल्व्ह केला तुम्ही, पेपर झालाय तुमचा 12:30-1 वाजेपर्यंत तुम्ही पेपर सॉल्व्ह केलाय. रेस्ट करा, आराम करा अर्धा 1 तास. त्यानंतर तुम्हाला 2 वाजता जो पेपर तुम्ही आज सॉल्व्ह केलाय तो पेपर तुम्हाला परत हातात घ्यायचा आणि तुमच्या आन्सर शीट तुम्ही चेक केली. आन्सर की तुम्हाला आन्सर मार्क्स किती आले, ठीक आहे, तुम्हाला 50, 60, 80 जे काही मार्क्स येतील. फर्स्ट पेपर आहे, माझं तर म्हणणं असेल तुम्ही मार्क्सही काढू नका, नंतर बघा. ठीक आहे, नंतर चेक करा तुमची आन्सर शीट आणि प्रॉपर गव्हर्नमेंटने तुम्हाला तिथं एक OMR शीट दिली आहे. OMR शीट, ते प्रॉपर OMR शीट तुम्ही प्रिंट आउट करून घ्या. ठीक आहे, सॉल्व्ह करायचं त्याची पण प्रॅक्टिस करा, कारण की 10 ते 15 दिवस तुमच्याकडे बाकी आणि तुमचं हे झालं पाहिजे. आणि वेळेवर तिथं तुमचा गोंधळ नाही उडाला पाहिजे की तुम्हाला गोल करायला येत नाही, तुम्हाला समजत नाही काय करावं म्हणून. ठीक आहे, या गोष्टी या प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. त्यानंतर तुम्ही 2 वाजता तुमचा पेपर हातात घेताय, त्यानंतर तुम्ही आन्सर की चेक करा किंवा नका करू, तुम्हाला भीती वाटत नका करू, बिंदास नका करू, काही फरक नाही पडत. त्यानंतर तुमचा पूर्ण पेपर तुम्हाला बघायचा आहे. फर्स्ट क्वेश्चन खूप हार्ड होता, खूप सोपा होता, इझी होता. इझी असं तुम्ही तो सोडवला आणि पुढे गेले, किंवा मग तो खूप हार्ड होता तुम्ही तिथंच 10 मिनिटं घालवले, तुम्ही तिथंच 5 मिनिटं घालवले. काय होणार आहे, तुम्हाला रिअलाइज होणार आहे की तुम्ही फालतू वेळ कुठं वाया घालवलाय. ठीक आहे, या गोष्टीच तुम्हाला रिअलाइज होणार आहे. त्यानंतर जर तुमचा हा क्वेश्चन करेक्ट आलाय, ठीक आहे, सेकंड क्वेश्चन चेक करा काय केलंय तुम्ही नेमकं, तो करेक्ट आलाय, चुकीचा आलाय, किंवा मग तुम्ही तुक्का मारलाय. काही माहित नव्हतं मला, दिलं मी टाकून, पण तो करेक्ट आलाय. चेक करा, अनालाइज करा. सगळ्यात महत्वाचं इथं काय असेल तर ते आहे पेपरचं अनालिसिस करणं. ओके, तो पूर्ण दिवस तुम्हाला घालवायचा त्या पेपरच्या अनालिसिस मध्ये. तो पेपर पूर्ण प्रत्येक ईच क्वेश्चनला तुम्हाला बघायचंय तुमचा क्वेश्चन करेक्ट आला का आला, तुमचा सिलेबस कव्हर होता, तुमचा अभ्यास होता, किंवा तुम्हाला माहित होतं याच्यामुळे आला का तुम्ही तुक्का मारला म्हणून तुमचा क्वेश्चन करेक्ट आला. ठीक आहे, या गोष्टी फार महत्वाच्या आहेत. तुम्ही नेमकं तुमच्या वीकनेसवर या 15 दिवसात काम करणं महत्वाचं आहे. चल, पेपर तुमचा सॉल्व्ह झाला, समजलं तुम्हाला. आता तुम्ही एक अनालिसिस करताय. मग मी जे म्हटलं तुम्हाला की जिथं तुम्ही 4%, 6%, 8% मी हाय वेटेज मध्ये दिले नाही, कारण तुम्हाला रिवाइज करायला, कारण यांचं काय होणार माहिती का हे. आणि मी म्हटलं तुम्हाला साईडला व्होकॅब्युलरी. व्होकॅब्युलरी हा एक वास्ट टॉपिक आहे, त्याच्यामुळे तो आता कव्हर करणं म्हणजे शक्य नाही, ते आता पॉसिबल नाही ते. आणि ज्यांनी केली आतापर्यंत त्यांनी बऱ्यापैकी केली असणार आहे. त्यामुळं आता जी व्होकॅब्युलरी तुम्हाला या 10 क्वेश्चन पेपरमध्ये दिसणार आहे, मला वाटतं की तुम्ही तिथं फोकस केला पाहिजे. या 10 क्वेश्चन पेपरमध्ये जर तुम्हाला किती वेटेज व्होकॅब्युलरीला 24%, म्हणजे 2 क्वेश्चन तुम्हाला सिनोनिम्स, त्यानंतर 2 क्वेश्चन अँटोनिम्स, त्यानंतर 1 क्वेश्चन 1 वर्ड सबस्टिट्यूशन आणि एखादा क्वेश्चन फ्रेजेसवर येणार. हे 4 क्वेश्चन. ठीक आहे, 4 क्वेश्चन तुम्हाला याच्यात येतील. मराठीमध्ये तिकडे परत शब्द संपत्तीमध्ये पण 24% वेटेज आहे, तिकडे 4 क्वेश्चन, म्हणजे 8 क्वेश्चन तुमच्या एका पेपरमध्ये होत आहेत. 8 × 40 म्हणजे 40 तर क्वेश्चन, 40 जे वोकॅब आहेत ते तुमचे इथं रिपीट होणार आहेत. त्यातच तुम्हाला जर अजून भर पाडायची असेल तर थोडं थोडं तुम्हाला जेवढा वेळ तुम्हाला पेपर अनालिसिस केल्यानंतर दिवसाचा मिळतोय त्यावेळेस तुम्ही थोडं थोडंफार व्होकॅब्युलरी रिवाइज करू शकता. आणि तसंच सेम मॅथ्स आणि इंटेलिजन्स या दोन्ही टॉपिकमध्ये असे काही टॉपिक्स आहेत ज्यांना 4%, 6%, 8% असं वेटेज दिलेलं आहे. त्या टॉपिक्स
तुमचे इथं क्वेश्चन पेपरमध्ये इथंच क्वेश्चन पेपरमध्ये तुमचे ते रिवाईज होणार आहेत. ओके, तर बऱ्यापैकी माझं तर म्हणणं असेल की, आणि हो, टेस्ट सिरीज, जर तुम्ही कोणत्या क्लासची टेस्ट सिरीज वगैरे आता देत असाल तर ते पूर्णपणे क्लोज करा. ठीक आहे, बिलकुल आता या वेळेला तुम्ही टेस्ट सिरीज देण्याऐवजी तुम्हाला सगळ्यात महत्वाचा म्हणजे तो व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट जर तुम्ही म्हणत असाल काय असेल तर ते आहे फक्त प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करणं. इथं तुम्हाला कळणार आहे नेमकं पॅटर्न काय आहे. आणि माझं तर म्हणणं असेल आता 4th आणि 7th वाल्यांचे पण एक्झाम्स आहेत, बट त्यांच्याकडे असं काही म्हणजे प्रूफ नाहीये किंवा काही नाहीये त्यांच्याकडनं आता क्वेश्चन पेपर आहे, काहीच नाहीये तुमच्याकडे. बट महत्वाचं म्हणजे क्वेश्चन पेपर जे तुमच्याकडे आहेत, कारण की जुने 8वीचे आणि 5वीचे दोन्ही पेपर तुमच्याकडे असणार आहेत. ठीक आहे, या मुलांसाठी तर पेपर पण नाही, त्यांचा पेपर पॅटर्न कसा आहे तोही अजून माहित नाही त्यांना. सो तुम्ही या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. बाकी मग मला जेवढे होतील तेवढे क्वेश्चन पेपर मी सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न करेल. 5th आपण 24चा क्वेश्चन घेतलाय 2024चा, त्यानंतर 2025चा क्वेश्चन पेपर मी या वीकमध्ये कम्प्लीट करण्याचा प्रयत्न करते, 8चा पण आणि 5thचा पण. ठीक आहे, आय होप की तुम्हाला समजलं असं स्ट्रॅटेजी. तुम्ही याच पद्धतीने जर काम केलं 15 दिवस, जर फक्त 15 दिवस स्टडी करा तुम्ही, 15 दिवसात तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळू शकतो. किंवा त्या फर्स्ट पेपरमध्ये जर तुम्हाला 70 मार्क्स येत असतील ना, 70 आणि इकडे 70, च्या 15 दिवसानंतर तुमचा हा स्कोर 120 सॉरी 120 जायला वेळ लागणार नाही. जर तुम्ही आधी चांगला अभ्यास केला असेल तर आय होप की तुम्हाला म्हणजे खूप चांगले मार्क्स तुम्ही यामध्ये मिळवू शकता. तर चला भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. थँक्यू. लेक्चर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. थँक्यू.